जातं की गुरुविना कोण दाखविलं वाट, ते इथं ह्या ठिकाणी आज हे सिद्ध झालेलं आहे. नमस्कार, मी शिवाजी चौघुले, राहणार खेबोडे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणाहून फोटोआर्टिओ स्कूल ऑफ फोटोग्राफी पुणे या ठिकाणी फोटोग्राफीविषयी ज्या काही गोष्टी असतात, लाईटचे प्रकार, पोजिंगचे प्रकार, विविध अँगल की जे आम्ही यूट्यूबवर बघून किंवा इतर फोटोग्राफरकडून शिकलो होतो. पण ती फोटोग्राफी ही प्रॉपर फोटोग्राफी नव्हती. प्रॉपर फोटोग्राफी काय? फोटोग्राफी म्हणजे लाईट अँड लाईट म्हणजे फोटोग्राफी. दुसरा प्रकार समजला आहे प्री वेडिंग मधला. प्री वेडिंग काय असतं, प्री वेडिंगचा कन्सेप्ट कुठून आला, त्याचा अर्थ काय माहीत नाही. फक्त प्री वेडिंग बोलायचं एवढंच माहीत होतं, त्याचा पण अर्थ समजला. वेडिंगमध्ये ग्रुप फोटो कसे घ्यावेत, कपल फोटो कसे घ्यावेत. प्री वेडिंगमध्ये गेल्यानंतर जे बॅक साईडला जे काही अँगल येतं, आम्ही फक्त ते कपल बघतो, पण कपलच्या बॅक साईडला कोणता अँगल आहे, काय आहे, त्याच्यामध्ये कुठली साईड कट करायची, ह्या गोष्टी, कुठं कसा लो अँगल कसा घ्यायचा, लाईन अँगलमध्ये कसं घ्यायचं, हे काही गोष्टी शिकलो. आणि खरोखरच मला आज इतकं क्लाउड फील होतं की मी स्टुडिओ आम्ही अपडेट होत आलो. नवीन स्टुडिओ आता आम्ही करतो, रेडी केलेलं आहे, उद्घाटन आहे त्याचं घटस्थापने दिवशी. त्याच मुद्द्यावर त्याच वेळेत मी इथं शिकायलो, हे मला खरोखर एक अभिमानास्पद गोष्ट वाटते. मी माझ्या महाराजांचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणी आलो. महाराजांनी जे सांगितलं त्याप्रमाणे इथं मला मिळालेलं आहे. थोडं बहुत जे अजिबात काही माहिती नव्हतं त्या गोष्टीसुद्धा मी इथं शिकलो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रियदर्शी मॅडम यांनी किड्स फोटोग्राफीविषयी आम्हाला एक पूर्ण वन डे किड्स फोटोग्राफी काय असती, एक 15 दिवसाच्या बेबीपासून 1 वर्षाच्या बेबीला कसं कवर करायचं, त्याचे फोटो कसे घ्यायचे, त्यांना कसं कन्सेप्टमध्ये आणायचं, त्यांच्यावर कसं हाताळणी करायची त्या बेबीला, हे सगळे फोटोग्राफीमधले ते मॅडमनी प्रकार शिकवले. आणि सरांनी तर जे जे काही गोष्टी आम्हाला ज्या म्हणजे यूट्यूबवर पण नाहीत, ऑल मार्केटमध्ये कुठे नाहीत, ते त्यांनी त्या टिप्स आम्हाला अशा दिलेत की त्या एक काय बोललं जातं की ह्या दुनियामध्ये आता आम्हाला नवीन काय भेटले असतील, एक पालक तत्व, त्या नात्याने आम्हाला हे गुरु भेटलेले आहेत.
स्कूल ऑफ फोटोआर्टिओ सचिन भोर सर, प्रियदर्शनी मॅडम आणि त्यांची टीम यांचा सतत आभारी राहील. धन्यवाद. Come on, sir.